नमस्कार मंडळी तर आत्ताच काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ टाकलेला मी कोकण रिलेटेड गावचा आणि त्यामध्ये मी गावचा व्ह्यू दाखवलेला तर आत्ता मी अजून एका प्लेसवरती चाललो आहे माणकेश्वर मंदिरामध्ये शंकराचं मंदिर आहे आणि तिकडे तुम्हाला दाखवेन तिकडचा व्ह्यू कसा काय काय आहे तर आता मी चाललो आहे निघालो आहे तिकडे जायला पुढचा व्ह्यू तुम्हाला दाखवत असेल तर शंकराचं मंदिर घरापासून जवळजवळ एक प पंधरा वीस मिनटावरती आहे त्यामुळे मला डमडम करून जावं लागेल तिकडे त्यासाठी मी आता डमधम केलं आणि इकडे गणेश करून आहे तो डमधम घेऊन आला आणि आम्ही आता तिकडे मंदिराकडे जायला निघालो आहे ही आमच्या गावची नदी आहे आणि इथे आम्ही गणपती विसर्जन करतो तर फायनली आम्ही पोचलेलो आहोत मंदिराच्या इथे आणि आता धरतो सोडून लावून घेते तर बघू शकता किती मस्त व्ह्यू दिसतो इकडे मंदिराचा तर आता मी मंदिराकडे चाललो आहे आणि माझ्यासोबत माझे पप्पा आहेत आणि माझ्या दादाचा मुलगा आहे सोहम करून पूर्ण इकडे घनदाट जंगल आहे बघू शकता तुम्ही एकदम जंगलामध्ये मंदिर आहे शंकराचं नमादशीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ग्रं हवेदस्व निजं निर्गुणं निर्विकल्प शिलाकाशमाकाशवासं भजे गिराज्ञान गोतीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालम् गुणागार संसार पारं न षाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनोभूतकोटिप्रभा श्रीशरीरम् स्फुरन्मौलिकल्लोलिनीचारुगङ्गा लसत् बालबालेन्दुकण्ठे भुजम् चलत्कुण्डलं ध्रूसुनेत्रं विशालम् प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालम् चर्माम्बरं कुण्डमालम् प्रियं शङ्करं सर्वनाथं भजा प्रचण्डम् प्रकृष्टम् प्रगल्भम् परेशम् अखण्डम् अजम्भानुपोटी प्रकाशम् त्रयः शूलनिर्मूलनं शूलपाणिम् भजेऽहं भवानी पतिम्भावग कल्याण कल्पान्तकारी सदा सनानन्द दाता पुरारी शिदानन्द सन्दोह मोहापहारी प्रसीद प्रसीद, प्रसीद प्रभोवन्मथारी न यावत् पुमानाथपादारविन्द भसन्ति ह लोके परे वा नरामणा न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीद प्रभु सर्वभूताधिवा तीनकालीन मंदिर श्री माणकेश्वर मंदिर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आपला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका कमेंट्स करा व्हिडिओला त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वांची आपला आहे